तर अमरावती विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसमध्ये ट्विस्ट कायम आहे। काँग्रेसचे उमेदवार हर्षजित देशमुख निवडणूक प्रक्रियेतून गायब झाले। या संदर्भात आज अमरावतीत काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांची बैठक होणार आहे। तर बैठकीत वंचितच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यावर चर्चा होणार आहे। या बैठकीनंतर वरिष्ठ नेत्यांना अहवाल पाठवला जाईल। बैठकीत खासदार बळवंत वानखेडे, जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्यासह स्थानिक नेते उपस्थित राहणार आहेत। दरम्यान बैठकीत वरिष्ठ नेते काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय। मी यशोमती ठाकूर म्हणा किंवा बाकीचे नेते म्हणा, नाना पटोले, विजय वडेट्टीवार, हे सगळे बोलतायत की कोणतरी आहे जे पैसे घेऊन बसले आणि म्हणून हे सगळं नाही, पैसे घेऊन बसलेलंच आहे। आणि मुख्यमंत्री दस्तरखुद भारतीय जनता पक्षाचे सर्वेसर्वा झालेले आहेत आणि त्यांनी हा काळा जो पैशाचा वापर करून हा घोडेबाजार लावलेला आहे सर्वश्रुत आहे।